पेडणे मतदारसंघातील गावागावात दवाखाना व जास्तीत जास्त रुग्णवाहिका सोय करणार. पेडण्यातील कॅसिनो ऐवजी शैक्षणिक व औद्योगिक प्रसारासाठी प्रयत्न करणार. नंबर 3, गावागावातील वाहतूक व्यवस्थेत सुधारणा करणार. नोकर वर्ग विद्यार्थ्यांसाठी खास वाहतूक व्यवस्था. नंबर 4, मोपा विमानतळ प्रकल्पावर स्थानिकांना कौशल्य प्रशिक्षणाची सोय व नोकरीत प्राधान्य. नंबर 5, पेडण्यात हरित क्रांतीला चालना देऊन तिळारीच्या पाण्यातून मोती पिकवण्याचा निर्धार. नंबर 6, मोपा पीडितांना न्याय मिळवून देणार व कोणत्याही परिस्थितीत शेतकऱ्यावर अन्याय होऊ देणार नाही. नंबर 7, शापोरा व तेरेखोल नदीत जलसफरीची सोय करून स्थानिकांना पर्यटन व्यवसायासाठी चालना देणार. नंबर 8, राष्ट्रीय महामार्गामुळे निर्माण झालेल्या अडचणीवर मात करण्यासाठी सरकार दरबारी प्रयत्न करणार. नंबर 9, संत सोयीराबानाथ अंबिये सरकारी महाविद्यालयात विज्ञान शाखा सुरू करून पेडणे शासकीय महाविद्यालय शैक्षणिक केंद्र बनवून प्रशिक्षणाची सोय करणार. नंबर 10, मोपा विमानतळामुळे उद्भवणाऱ्या प्रश्नावर मात करण्यासाठी स्थानिकांच्या मदतीने विशेष कृती दलाची स्थापना होईल. नंबर 11, पेडणे पालिका क्षेत्राच्या विकासासाठी नियोजन करून पेडणे आठवडी बाजाराच्या आराखड्यानुसार विषय निकालात काढणार. नंबर 12, पेडणे मतदारसंघात आदर्श दलित वस्तीची निर्मिती करण्याची विशेष योजना राबवणार. नंबर 13, पेडणे मतदारसंघ आत्मनिर्भर बनवण्यासाठी खास आराखडा व कृती योजना येईल. नंबर 14, पेडणे मतदारसंघ टँकर मुक्त करून 24 तास पाणी पुरवठा करणार. नंबर 15, पेडणे मतदारसंघासाठी अखंडित व सुरळीत वीज पुरवठा. नंबर 16, जिल्हा व ग्रामीण मार्गाचे रुंदीकरण व डांबरीकरण. नंबर 17, पर्यटन खात्याअंतर्गत पेडणे मतदारसंघाला पर्यटन केंद्राचा दर्जा व पेडणे दर्शनाची सुविधा. नंबर 18, पेडणे ते कूळ आणि मुंडकार प्रकरणे निकालात काढण्यावर भर देणार. नंबर 19, जमीन मालकीच्या विषयावर विधानसभेत आवाज उठवून घर मालकी देण्यासाठी विधानसभेत प्रयत्नशील राहणार. नंबर 20, विद्यार्थ्यांना शैक्षणिक मार्गदर्शन व रोजगार मार्गदर्शनाची कायम स्वरूपी सोय होईल. कासारवरणे प्राथमिक आरोग्य केंद्राचे अत्याधुनिक सुविधासह सुधारणा. नंबर 22, पेडण्यात येऊ घातलेल्या कॅसिनो संस्कृती विरोधात विधानसभेत आवाज उठवणार. नंबर 23, पूरग्रस्त क्षेत्रासाठी विशेष योजना राबवणार व पूरग्रस्त प्रभावित स्थानिकांच्या घरासाठी विमा सुरक्षा योजना राबवणार. 24 नंबर, मालपे रेल्वे स्थानकाचे अतिरिक्त थांब्यासह अद्ययावतीकरण व रेल्वे स्टेशनवर स्टॉल व टॅक्सी स्टँडसाठी सुविधा निर्माण करून गोव्यातील मॉडेल रेल्वे स्टेशन बनवण्यात येईल. नंबर 25, स्थानिक शिक्षित व सुशिक्षित उच्च शिक्षित युवकांना पात्रतेनुसार रोजगाराची हमी. 26 नंबर, स्थानिक शेतकऱ्यांना शेती बागायती नुकसान भरपाईसाठी विमा योजना राबवण्यात येईल. 27 नंबर, तालुक्यातील कलाकारांसाठी रवींद्र भवन उभारणी करून कलागुणांना वाव देण्यासाठी व्यासपीठ निर्माण करणार. 28 नंबर, पत्रादेवी हुतात्माच्या शौर्याचे राष्ट्रीय स्मारकांची नूतनीकरण करून गोवा स्वातंत्र्य लढ्याचं संग्रहालय स्थापन करणार. 29 नंबर, सीमेवरील पोलीस चौकी व अबकारी केंद्राचे नूतनीकरण करण्यात येईल. नंबर 30, पेडणे मतदारसंघातील धार्मिक स्थळांचे सुशोभीकरण पेडण्याच्या आध्यात्मिक पवित्रतेचा राष्ट्रीय स्तरावर प्रसार करण्यासाठी योजना राबवणार.
नंबर 31, पेडणे कदंब बस स्थानकाचा विस्तार करून पुरेपूर उपयोग करण्यात येईल. 32 नंबर, क्रीडा मैदाने सुसज्ज बहुउद्देशीय करून खेळाडूंच्या क्रीडा गुणांना वाव देण्यात येईल. 33 नंबर, मतदारसंघातील प्रत्येक ग्रामपंचायत व पालिका यांच्याबरोबर समन्वय साधून विकास योजनेवर भर देण्यात येईल. 34 नंबर, पेडणेतील दिव्यांगांचे प्रश्न विशेष लक्ष देऊन सरकार दरबारी सोडवण्यात येतील. 35 नंबर, मतदारसंघात होत असलेल्या काही भागात रानटी जनावरांचा उपद्रवावर वन खात्यातर्फे उपाय योजना करण्यात येईल. मतदारसंघात 36 नंबर, मतदारसंघात जिथे शक्य असेल तिथे वीज वाहिन्या भूमिगतरित्या जोडण्यात येतील. 37 नंबर, चांदेल जलशुद्धीकरण प्रकल्पाची क्षमता वाढवण्यात येईल. 38 नंबर, महिला सशक्तीकरण, सबलीकरण व स्वयंरोजगार निर्मिती करण्यासाठी प्राधान्य देण्यात येईल. 39 नंबर, महिलांच्या कला व क्रीडा गुणांना वाव देण्यासाठी नवीन व्यासपीठ तयार करणे. 40 नंबर, पेडणे मतदारसंघ आदर्श, आत्मनिर्भर व स्वयंपूर्ण बनवणार. 41 नंबर, पेडणे येथील शासकीय कार्यालय एका छताखाली आणण्यासाठी प्रयत्न करणार. आणि 42 नंबर, नवीन येणाऱ्या प्रकल्पातील नोकऱ्यासाठी स्थानिकांना 100% प्राधान्य देणार. आणि सगळ्यात महत्वाचं, वचननाम्यात दिलेल्या सर्व वचनाची पूर्तता करण्यास मी कटिबद्ध आहे.